आपल्याला वारंवार ढेकर येणं याचं कारण असतं की आपल्या जेवणाच्या सवयी आणि आपल्याला होणारी हायपर ॲसिडिटी. जर एखाद्या पेशंटला ॲसिडिटीचं प्रमाण फार जास्त असेल तर अशा पेशंटमध्ये पुन्हा पुन्हा ढेकर येतात. दुसरं असतं की आपल्या जेवणाच्या सवयी म्हणजे अवेळी खाणं, पित्तजनक पदार्थ जास्त खाणं, जंक फूड खाणं, नॉनव्हेज मसालेदार पदार्थ खाणं, कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजे जे सॉफ्ट ड्रिंक्स आहेत त्या घेणं, अल्कोहोल, स्मोकिंग, अशा हॅबिट्समुळं आपल्याला फ्रिक्वेंटली ढेकर्स येतात, आंबट ढेकर येतात. काही वेळेला जर तुमच्या जठराला काही आजार झाले म्हणजे जठराला सूज आली, जठराला इन्फेक्शन झालं किंवा जठराला जखम झाली तर अशाही कंडिशनमध्ये आपल्याला फ्रिक्वेंटली आंबट ढेकर येतात. तर आंबट ढेकराची एकूण 2 कारणं आहेत, एक तर आपल्या सवयी आणि आपल्या जठराला होणारे आजार. जर आपल्याला आंबट ढेकरा वारंवार येत असतील आणि आपल्या हॅबिट्ससुद्धा चांगल्या असतील तर आपल्याला आपल्या जठराची तपासणी करून घ्यायला हवी.